कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेट्ससाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राइब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज। गेल्या 300 वर्षांपासून काळाच्या ओघात हरवलेल्या परंपरेला नवसंजीवनी मिळाली आणि संपूर्ण मेठवाव, तांबळटेक, कातवण या गावांमध्ये उत्सवाचं आनंदमय वातावरण पसरलं। या तिन्ही गावांचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वराच्या कृपेनं आणि आदेशानं यावर्षी प्रथमच होळी पौर्णिमेच्या दिवशी देव होळी उत्सव भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला। यंदाच्या महाशिवरात्रीला श्रीदेव रामेश्वराची कुणकेश्वर इथं भेट घडली होती। या पवित्र प्रसंगानंतर रामेश्वराच्या हुकुमानंच गावानं ही जुनी परंपरा पुनरुज्जीवित करण्याचा निर्णय घेतला। परिणामी 3 गावांच्या जनतेच्या सहकार्यानं होळीचा मांड पुन्हा उभारण्यात आला आणि होळीचा सोहळा मोठ्या भक्तिभावानं पार पडला। यंदाची देवहोळी पूर्वापार चालत आलेल्या प्रथेनुसार साजरी करण्यात आली। उत्सवाच्या प्रमुख विधीमध्ये कल्पवृक्ष म्हणजेच माडाची होळी उभारणी हा सर्वात महत्त्वाचा सोहळा होता। होळी उभारण्यासाठी लागणारा कल्पवृक्ष गावातील विजय काळे यांच्या बागेतून तोडण्यात आला। त्यानंतर वाजत गाजत ढोल ताशांच्या निनादात हा कल्पवृक्ष रामेश्वर मंदिरापर्यंत आणण्यात आला। कल्पवृक्षाच्या संपूर्ण खोडाला आंब्याच्या टाळांनी सजवून टोकाला निशाण बांधण्यात आले आणि पारंपरिक पद्धतीनं मांडावर होळी उभी करण्यात आली। होळी उभारल्यानंतर गावकऱ्यांनी होळदेवाचं पूजन केलं आणि सायंकाळी होळी दर्शनाचा सोहळा पार पडला। रात्री 9 वाजता अवसर काढण्यात आलं म्हणजेच होळी प्रदक्षिणा विधी पार पडला। या विधीत शिवकळेसह अन्य देवतांनी एकूण 11 प्रदक्षिणा घालून होळदेवाला वंदन केलं। उपस्थित मानकरी, गावकर रयत आणि भाविकांनी या सोहळ्याचं दर्शन घेतलं। पारंपरिक वाद्यांच्या निनादात हा सोहळा गगनभेदी जल्लोषात पार पडला। या भव्य सोहळ्यानंतर पुढील 5 दिवस होळीच्या मांडावर जागर केला जाणार आहे। संपूर्ण मेठवाव, तांबळटेक, कातवण या गावांमध्ये भक्तिमय आणि मंगलमय वातावरण तयार झालं। देवहोळीच्या निमित्तानं गावकऱ्यांना पुन्हा एकदा पूर्वजांची परंपरा अनुभवण्याचा आणि तिच्या पुनरुज्जीवनाचा अभिमान वाटतो। या अविस्मरणीय क्षणाचा साक्षीदार होण्याचा मान गावाच्या गावघर रयतेला मिळाला। पारंपरिक पद्धतीनं साजरा झालेला हा शाही थाटाचा सोहळा भविष्यातही अशीच परंपरा कायम ठेवेल अशी श्रद्धा आणि विश्वास गावकऱ्यांमध्ये निर्माण झाला। ज्योतिर्लिंग तू विराजे, तुझ्या नावाचा डंका वाजे, तू आराध्य दैवत माझे, तव रूप मनोहर साजे, तव रूप मनोहर साजे, तव रूप मनोहर साजे। काय वर्णाव सप्ताचा सोहळा, शंभू महादेव तू भोळा, दर्शनाला झाले भक्त गोळा, हरिनामाची भरली शाळा, हरिनामाची भरली शाळा, हरिनामाची भरली शाळा। इच्छा मनाची पूर्ण होऊ दे, हर हर महादेव सांब सदाशिव, मुखाने नाम तुझे गाऊ दे, हर हर महादेव रामेश्वर, हरिनामात मन हे रंगू दे, हर हर महादेव सांब सदाशिव, मुखाने नाम तुझे गाऊ दे, हर हर महादेव रामेश्वर, हरिनामात मन हे रंगू दे। महाराष्ट्र माझा, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण।